प्रतिभा बोरकर. मागच्या काही दिवसापासून तो लोकांनी बघितला असेल की मला सोशल मीडियावरती खूपच वाईट पद्धतीने ट्रोल करण्यात येत आहे आणि त्याच्यावर ट्रोल करणाऱ्यांनी माझा फोटो घातलेला आहे. एकटेच फोटो नाही घातला, प्रदेश काँग्रेसचे जे आम्ही पदाधिकारी आहोत, आमचे नॅशनल स्पोर्ट्स पर्सन आहेत गौरव वल्लभ, नंतर आमचे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आहेत गिरीश चोडणकर, आणि अशा आम्ही तिघं चौघजणं बसलेला जो फोटो मी माझ्या वॉलवर टाकलेला आहे तो फोटो घेतला आणि कुणीतरी तो ट्रोल केला अशा पद्धतीने, त्याचा संबंध लावला हाथरसशी आणि सांगितले की यही है वो नक्सली भाभी, यही है वो हाथरस की भाभी, अशा पद्धतीने. आणि तो इतक्या मोठ्या प्रमाणावर ट्रोल होतोय की लोक, ज्या कुणी आपल्या वॉलवरती तो फोटो टाकलेला आहे आणि तो पूर्णपणे प्रॉपर पोस्ट बनवलेले की ही हाथरसची भाभी आहे म्हणून, आणि ते नक्सली भाभी म्हणून टाकलेलं आहे. अशा वाईट पद्धतीने ट्रोल करतात की त्याच्या खाली कॉमेंट सुद्धा आपण वाचलं तर एका सभ्य घराच्या बाईला, शांत करुणीच्या बाईला, कुटुंबवत्सल बाईला त्या बघवत नाही, ते वाचणं सुद्धा शक्य नाही अशा पद्धतीने ते तिथे कॉमेंट देण्यात येत आहे. तर ज्या कोणी हे ट्रोल केलेलं आहे, ज्या कोणी हे पोस्टवरती घातलेलं आहे, त्याच्यात आपण बघितलं तर जास्तीत जास्त लोक हे भाजपाचे फॉलोअर्स आहेत. माझा सरळ सरळ आरोप आहे भाजपावरती. अशा पद्धतीने तुम्ही एकीकडे म्हणता बेटी बचाओ बेटी पढाओ, आता बेटीला जर तुम्ही वाचवलं, बेटीला जर तुम्ही शिक्षण दिलं आणि तिला सुशिक्षित केलं, तर माझ्यासारख्या जर महिला असतील तर ते प्रश्न विचारतील, त्या बोलतील, त्या ॲक्टिव्ह होतील सोशल मीडियावर. मग जर ती ॲक्टिव्ह झाली तर अशा पद्धतीने तुम्ही जर तिला ट्रोल केलं आणि अशा पद्धतीने जर छळलं तर त्या महिला बोलतील कशा, समाजामध्ये पुढे कशा येतील, आणि मग एखाद्या राष्ट्रीय राजकीय पक्षाची पदाधिकारी म्हणून त्या महिलेने जर कुठलं काम सुरू केलं असेल तर ती काम कसं करेल. माझा आरोप आहे भाजपाचे हे जे लोक आहेत ज्यांनी मला ट्रोल केलं आहे त्यांच्यावरती आहे की तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीतून काय मिळालेलं आहे. तुम्ही मला त्या हाथरसची भाभी म्हणून त्याच्यावरती ट्रोल केलेलं. भाभीच कशाला, मी त्या मुलीची आई आहे, मी त्या मुलीची बहीण आहे. त्याच नाही, भाजपाच्या जर कुठल्या महिलेवरती अशा प्रकारे अन्याय अत्याचार झाला असेल किंवा यापुढेही होईल तर मी त्या प्रत्येक मुलीची भाभी, आई आणि बहीण होईल, मी हे त्यांना सांगू इच्छिते. आणि म्हणजे या ट्रोलिंग करण्याचा मला त्यांचा काही अर्थच कळत नाही. तर याच्यातून मला एक गोष्ट स्पष्ट दिसते की भाजपाची ही जी ट्रोल सेना आहे, आता याच्यावरती स्वाती चतुर्वेदी नावाच्या ज्या एक पत्रकार आहेत त्यांनी खूप चांगलं पुस्तक लिहिलेलं आहे, आय एम अ ट्रोल. मी तुम्हाला मुद्दाम पत्रकार लोकांना दाखवण्यासाठी हे पुस्तक घेऊन आलेली आहे की हे बघा, हे पुस्तक आहे ते आय एम अ ट्रोल. आणि भाजपाने कशा वाईट पद्धतीने महिलांना ट्रोल केलेलं आहे आणि त्यांना अक्षरशः जीवन नकोसं केलेलं आहे, त्यांना घरातून बाहेर निघणं मुश्किल केलेलं आहे, काही लेख लिहिणं मुश्किल केलेलं आहे, अशा प्रकारे ट्रोल केलेलं आहे. हे पुस्तक वाचल्यानंतर मला त्याची गंभीरता लक्षात आली, परंतु जेव्हा स्वतः मी ट्रोल झाले याच्यामध्ये तेव्हा मग मी आपादमस्तक खाल्ले की कशा पद्धतीने हे लोक ट्रोल करतात. माझा आणि हाथरसचा काही संबंध आहे का? अर्थार्थी काहीच संबंध नाहीये. बरं, हे ट्रोल करताना त्यांनी परत एक गोष्ट जोडलेली आहे की प्रियंका गांधी, राहुल गांधी ज्या वेळेला हाथरसच्या त्या पीडित महिलेला भेटण्यासाठी गेलेले आहे तर त्यांचा हा आधीपासूनच केलेला हा खूप मोठा एक व्यापक कट आहे, अशा पद्धतीने पण लिहिलेला आहे. अरे बापरे, म्हणजे कट कुठे, ती घटना कुठे आणि काय कुठे, काय कशाचा कशाला काही ताळमेळ नाही. आणि या कटाचा एक भाग म्हणून ही गोव्याची ही प्रदेश काँग्रेसची पदाधिकारी आहे प्रतिभा बोरकर, हिला त्यांनी तिथे प्लेस केलं, तिथे हाथरसला त्यांच्या घरी पाठवलेलं आहे आणि म्हणून ही हाथरसची भाभी आहे. एकाने तर म्हटलं की ही नक्सलाईट भाभी आहे. अरे बाबा, तुमचं आम्ही ऐकलं नाही, तुम्ही जे काही म्हणता त्याला आम्ही सहमती दिली नाही, तुमच्या विरुद्ध जर बोललो तर आम्ही नक्सलाईट होतो. खरे टेररिस्ट तर तुम्ही आहात. अशा प्रकारे महिलांचं दमन, त्यांना बोलू न देता त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न तर तुम्ही करतात. त्या हाथरसमध्ये जे घडलं, त्या मुलीबरोबर एवढी वाईट घटना घडली, तुम्ही कुणीच तिच्याबद्दल एक अवाक्षर काढत नाही किंवा न्याय मागत नाही. आणि माझ्यासारखी महिला जर आपल्या वॉलवरती, फेसबुक वॉलवरती त्या मुलीसाठी न्याय मागते तर बरोबर निवडून काढता, तुम्ही वेचून काढता आणि तिला अशा पद्धतीने ट्रोल करता, याचा मी तीव्र शब्दात निषेध करते. आणि आता आम्ही DIG कडे गेलो होतो याच्यासाठी न्याय मागायला आणि आम्ही आमची तक्रार तिथे त्यांना द्यायला की जेवढ्या लवकर होईल, जेवढं तुम्हाला लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर याच्यामध्ये तुम्ही लक्ष घाला. आणि हे जे लोक आहेत जे कोणी आम्हाला ट्रोल करतायत महिलांना, तर त्यांना हे शिक्षा झालीच पाहिजे. अगदी जितकी कडक शिक्षा कायद्यामध्ये आहे तेवढी कडक शिक्षा त्या लोकांना झाली पाहिजे की पुन्हा कुणीही अशा पद्धतीने एखाद्या माझ्यासारख्या निरपराध महिलेला छळता कामा नये, तिला अशा पद्धतीने ट्रोल करता कामा नये. धन्यवाद. बेसिकली ही जी घटना घडल्या ती अत्यंत दुर्दैवी अशी आसा. तुमकां खबर आसा, हाथरसाक जो इन्सिडंट जालो
त्या चलयेच्या बाबतीत आज कितें जालां तो इशू खंय पावयला. हांव सदांच म्हणटा की जो अन्याय अत्याचार जाता, जावं एका बायलेचेर जेन्ना अन्याय जाता तेन्ना ती एक बायल आसता, ती खंयच्या पक्षाची जावं ती खंयच्या ऑर्गनायझेशनाची जावं ती खंयच्या घराण्याची हें नासता, ती एक बायल आसता. आनी जेन्ना बायलांचेर अत्याचार जाता तेन्ना तिजो असो बाजार मांडपाचो ना. त्यांनी हांव सदांच आमच्या बायलांक अपील करता की जेन्ना बायलांचेर अत्याचार जाता तेन्ना प्रत्येक बायलांनी आपले पॉलिटिकल कितें आसा ते डिफरन्स सारके सायडीक दवरून त्या बायले खातीर सदांच उबे रावंक जाय. आज आमचे बाय प्रतिभा आमच्या ऑफिस बॅरर काँग्रेसचे येद्या व्हडल्या पक्षाच्या ऑफिस बॅरराक अशें करून ट्रोल करप ही अत्यंत ह्या देशाक हें घातक अशें आज तयार जाल्लें आसा वातावरण. म्हणजे खंयच्याच दृश्टिकोनांतल्यान कोणीच अन्याय विरुद्ध उबे रावचे न्ही अशा प्रकारच्या सोशल मिडियाचेर हें वातावरण हें तयार करता. आमी आतां DGPक मेळ्ळा, आमी सांगलां ह्या गोश्टीचो सखोल तेजेर इन्व्हेस्टिगेशन जावपाक जाय. आनी एक आमी सांगता, आज आमी बायल मनीस म्हणून हांगा काँग्रेस पक्षाची जरी उबी रावली, आज हांव सगळ्या गोंयच्या बायलांक अपील करता की हेच्या फुडें आतां येणारी वर्सां आसा तें इलेक्शनाचें वर्स आसा, पूण प्रत्येक बायल आज प्रत्येक क्षेत्रान आपलें नांव कमयता. तशेंच आज बायल प्रतिभा आपल्या कर्तबगारीचेर एका पक्षाचे एक ऑफिस बॅरर आसा. हेजो अर्थ असो न्ही की पक्षाच्या खंयच्याय पक्षान जे बायल मनीस आसा तेजेर असो जर कोणी आरोप करता, तिचे जर अशें कोण वायट टिका जर तिकी प्रतिमा जर ते फुडें हाडटा जाल्यार हे आमी कदापि सहन करची ना. आज आमी कायद्याच्या दृश्टिकोनांतल्यान जें कितें करूंक जाय तें केलां, पूण हेज्या मुखार सोशल मिडियाचो जर बायलेच्या अगेन्स्ट कितें गैरवापर जालो जाल्यार ज्या मनशान पळय हो केला त्या मनशाक आमी सगळीं बायलां मेळून जें कितें धडो शिकोवंक जाय ती शिकयतली, हेजी प्रत्येकान दखल घेवची. जर तुमकां फ्रिडम आसा, फ्रिडम म्हणजे कितें बायलांचो जाता तसो वायट तरेन उपयोग करपाचो न्ही. हें हांव तुमकां शिटकावणी दिता. जे कोण हेज्या फुडें मुखार येतले असले धंदे करपाक तेंचे आमकां शिटकावणी आमी दिता की ह्या गोश्टीचो तेणी मिसयूज करचो न्ही. आनी ह्या हितून सगळो दखल हे घेतले आनी आमकां न्याय दितले हेजो आमकां पुरेपूर आमकां हेजेर हे आसा, विश्वास आसा. I would like to state 2 points today regarding what has happened with Pratibha Borkar. First of all, BJP as a party and their parent organization, the RSS, they are based on an ideology which treats women less than animals. So you can imagine people coming from such an ideological background, how easy it is for them to get online, hide behind their phones, hide behind their computers and give such sort of comments and galis to a woman. Can you imagine the amount of mental harassment that she would have gone through for the last 4 to 5 days? Do these people even think about what the person will go through? I have also been a victim of trolling online. Every woman you ask, every woman standing over here, ask them if they've been trolled online. Yes, they have. And what is the common line between all of them? Most of them are BJP people. Because they treat women as lesser than human beings and lesser than animals also, that too. They call the cow as their mother. People, wake up and at least respect a human being standing next to you. They're from your own species. You're going to another species. Second thing that I would like to state today, these BJP people, and I am very happy after meeting the DGP today that he has promised that this will be looked into. This needs to become an example, and to all the people in the BJP IT cell who are in their ranks, let this come as a warning to you. Now you misbehave online, we will come out in larger numbers and we will file complaints against you and we will shame you continuously, because that is what you deserve. Because you think you can sit behind a screen, you can sit behind a mobile and anonymously post these things and harass women online. This is unacceptable.
This will not be accepted and you better watch out. Thank you. Yes. आयज आमच्या देशात दुःखाचे सारखे घटना जाल्ले आसात. बायल मनीस आनी बायल मनीस उरूंक ना. बायल मनीस एक बावली जाला ह्या सरकारान. बायल मनशांची मर्यादा, एक आवयची मर्यादा, एक भयणीची मर्यादा कितें आसा तें विसरून गेल्या ही सरकार. आनी असले कितें जर अपघात जाता जाल्यार कोणीय बायल आपलो आवाज उगडटा ओ तांकां कितें हेल्प करपाक वयता जाल्यार ह्या तरेन जे आतां प्रतिभा आमच्या बोरकराक जे जाला त्या तरेन हे सरकार सोंतोवपाक लागता. पर्सनल अटॅक करता. आनी हे पर्सनल अटॅक जे तुमी करतात तुमकां दिसता की तुमी खूब बरें करतात, खूब बरें देश चलयतात, बट नो, यू आर फेल. बेटी बचाव बेटी पढाव म्हणून तुम्ही बायलांक ह्या देशाच्या बेटींक बावली करून उडयल्ले आसात. जे कोणाचेर अत्याचार जातात तांकांय तुमी दमता आनी जो कोण हेल्प करपाक वयता तांकांय तुमी दमता. पूण हे सगळें आनी फुडें चलपाचें ना. आमच्या देशाच्या, आमच्या भारताच्यो बायलो हेच्या फुडें असले कितें घटना जाता, असले कितें अपघात जाता जाल्यार हेच्या फुडें आनीकूय तुमी कितलेय सतयात आमकां पर्वा ना. कितलेय सतयात, कितलेय केसी घालात, हेच्या फुडें सुद्दां आमी बायलां, आमच्या देशाची बायलां आमी सगळीं एक जावन लॉ अँड ऑर्डर सारको कितें तें दाखयतले. धन्यवाद. Thank you.